सर्वांना नमस्ते. तर आज बघा आम्ही बुकिंग नाही ना, मग आम्ही सर्व फिरायला चाललो आहे. हां मम्मी, मी फिरायला चालले. काव्या आणि काजल. हां चला जाऊया फिरायला. जाऊया. उद्यापासून बुकिंग आहे ना, हो. मग जेव्हा वेळ मिळतो तेव्हा फिरायचं. कुठे हां. फिरतं ते सरप्राईज. आज फिरायला का जातो? आज माणसं दुपारची जेवायला नाही आहेत. हां हां म्हणून आता आम्ही फिरायला जातो आहे. ते पण आपल्या होमस्टेचंच काम आहे. ओके चला. हां. आपले कामं आहेत म्हणून तर जेवण आहे भरपूर. आम्ही कामाशिवाय पण जास्त फिरत नाही. मग फिरत कामं नाही. आहे म्हणून ते बाजूचं झालं. होय. गेल्या वर्षापासून आम्ही तुम्हाला म्हणायचो ना की कुठेतरी पेपर वर्क आहे, कुठेतरी काम आहे म्हणून आम्ही जातोय. तर ते काम तुम्हाला बाजूला समजलंच असेल. ओके चला, माझा फोटो काढ. काढला फोटो. बसा. चला चला. काय करता तुम्ही? काय पुसताय? पट्टी कोणाची? बर्ड पिजनची कबूतर. बर्ड पट्टी. आता इकडे कबुतरांना बसायला पण नाही, तरी इकडे वरती कशी गेले काय माहिती. ते तर कॉर्नरला आहे. नाही इकडे बरोबर वरतीच आहे. खोबरं खातात का काय? हा खोबरं खातात का काय? खातात. चला चला बसा, गाडीचं ऑन आहे. वहिनी गेले चला. हे करायला काजल कुठे गेली? ती हँड वॉश करून येते. पडदा आहे ना तिकडे गाडी वळवताना नाही आता लागणार. झोपायचं आहे, पडदा लावून झोपायचं. आम्ही घेतो बोल. आम्ही आता झालं तुझं ही मस्तीखोर आहे. आज ना आम्ही रत्नागिरीत गेलेलो. मी, ओमकार, काव्या. ओमकार जेट्टीत गेलेला आणि मग आम्हाला ड्रॉप केलं त्यांनी मारुती मंदिरच्या इकडे. मारुती मंदिरच्या इकडे नाही, कुठे? राम मंदिरच्या इकडे ड्रॉप केलं. मग तिकडनं आम्ही दोघांनी शॉपिंग केली. भरपूर काही शॉपिंग केली आहे. म्हणजे एवढे महिन्यानंतर मी गेली तर जेवढं काही लिस्ट मध्ये लिहिलं होतं की हे हवंय हे हवंय ते सगळं आज मी घेतलं. फायनली आज मी गेली खाली रत्नागिरीत. आणि कसं हे लांब पडतं ना इकडे, कधीतरी आपण गेलो की सगळं सामान आपण एकदाच आणतो. मग असं म्हणून एवढ्या पिशव्या झाल्या बघा. तर सगळ्यात आधी आपल्या बायकांचे परकर, ब्लाऊज पीस हे सगळे मॅचिंग हवे होते जरा. तर त्यासाठी हे सगळे मॅचिंग अस्तर सकट घेतलेत. हे बघा, हे अस्तर आहेत सगळे. मग हे ब्लाऊज पीस आहेत. हा हिरवा मी घेतला, म्हणजे हिरवा कलरचा नव्हता माझ्याकडे. हिरवा कसा सगळ्यांमध्ये जातो ना, म्हणून मला त्या 2 साडीमध्ये हिरवा होता म्हणून मी तो घेतला. हा एक घेतलाय पर्पल, मस्त साडीवर मॅचिंग हवं होतं. आणि एक परकर मम्मीचा आणि एक परकर माझा. तर आता आम्ही ही शॉपिंग का करतो माहिती आहे का? आता आम्ही सत्यनारायणची पूजा ठेवली आहे या आठवड्यात. रविवारी आहे आमच्याकडे पूजा. तर त्यासाठी थोडी खरेदी पण केली आहे. म्हणून ते ब्लाऊज पीस वगैरे सगळं आमचं चाललं आहे, बायकांचा नट्टापट्टा. आणि मग हे झालं. आणि मग त्यानंतर ह्या पिशवीत मला जॅकेट मिळालं आहे. मी डेनिमचं जॅकेट घेतलं आहे. मला हवं होतं ते एका टॉपवर. हे बघा मस्त ना, छान आहे, मस्त. डेनिमचं जॅकेट घेतलं. फायनली भेटलं. मी ऑनलाईन घेणार होते पण ते कसं क्वालिटी निघेल म्हणून मी ते जॅकेट वगैरे नाही घेतलं. कसं प्युअर आपल्याला डेनिमच हवं, नाही तर कोण कोण फसवतं पण ना, म्हणून मी ऑनलाईन नाही घेतलं, समोरूनच घेतलं दुकानातून. आणि मग त्यानंतर ही बघा सत्यनारायणची पूजाची तयारी. रांगोळी माझ्याकडे आहे पण खूप कमी आता. आणि कसं पूजा आहे घरी, पहिल्यांदाच आपण या घरी सत्यनारायण ठेवतोय. आमच्या लग्नानंतर आपण आपल्या त्या घरी ठेवलेले, विक्रोळीला आम्ही राहायचो ना, त्या लग्नाचं सत्यनारायण झाला होता आमचा, पण इकडे नाही झालाय ना आमच्या दोघांच्या हातात ना. तर म्हणून त्यासाठी रांगोळी घेतली. काय खाली ठेवली. आणि इकडे आपल्या बायकांचं फेवरेट, माझं जास्त आवडतं मॅक्सी घेतली. बरं झालं. आणि खूप चांगली क्वालिटी आहे. फक्त 250 रुपये. प्युअर कॉटन आहे. फक्त 250 रुपीज. गेस्ट तुम्ही येत असाल ना तर शॉपिंग कपड्यांची नक्की आमच्या रत्नागिरीतनं करा. खूप छान आहे ही क्वालिटी. शॉपमधनं घेतली. आणि हे बघा मस्त असे 4 घेतले मी. आता हे सगळे नाही काढणार घालायला, ह्यामधनं 2च काढणार. आणि मग 2 नंतर जरा जुने झाले की. चॉईस कोणाची आहे? काव्या आणि माझी. आता हे काढून आता हे सगळं पूजेचं सामान आहे. डेकोरेशन. हा, हे हार घेतली. बाहेर फ्रेम आहे ना देवाचा, त्याला लावायला एक हार घेतलाय. त्यानंतर हे कोल्ड्रिंक द्यायला, त्या दिवशी पूजा ना आपल्या घरी, तर कोल्ड्रिंक वगैरे द्यायला लागलं तर हे घेतलंय. आणि मग अगरबत्तीचा एक सुवासिक चांगला त्या दिवसासाठी एक घेतलाय खास. त्या दिवशीच लावणार. आणि मी पेपर प्लेट घेतलेत. वेफर आणि वगैरे समोसा काय असेल आम्ही ठरवलं नाही अजूनपर्यंत, पण काय ठरवलं तर त्याच्यात मग आपण देऊ शकतो. हे द्रोण घेतलेत.
एक ह्याच्यात 50 आहे, एक ह्याच्यात 50, 10 रुपयाला एक मिळालं. मस्त ना. मग मी 2 घेतले. आणि आपलं भांडी घासायचं काथा घेतला 2 पॉकेट. आणि हे वाव दाखव. मस्त घेतलंय. मस्त ना. काय झालं माहितीये का, माझ्याकडे आपला जो पहिला गुरुवार होऊन गेला ना, त्याचं देवीचा मुख होता, पण त्याचं ना आयब्रो गेलं. आणि मग ते मी तात्पुरतं मार्करनी केलं, पण ते बरोबर नव्हतं दिसत. ते गेल्या वर्षीचं मुख मी यूज केलेलं. मग मी आता गेलेली मार्केटमधून म्हणून मग हे आणलं मी. मस्त आहे. मस्त आहे ना, एकदम छानच वाटतं ना. आमच्या रत्नागिरीत सगळं भेटतं. हा, आमच्या रत्नागिरीत सगळं भेटतं. एकदा तुम्ही काय तिथे गेलात ना, कुठे का कोणतं मंदिर, राम मंदिरच्या इकडे, की सगळं शॉपिंगच आहे. मग तुम्ही काय पाहिजे ते सगळं घेऊ शकता. आणि मग हे लाइटिंग घेतलं. हे बघा, तुम्हाला लाइटिंग दाखवू. हे बघा इकडे दाखवते. हा, ही खास त्या दिवसासाठी घेतलीये. पूजा आहे ना त्या दिवशी, सत्यनारायणचं आपण ते भट आपले ते मांडणार आहेत ना, मग तिथे लाइटिंग लावायला खूप मस्त आहे. मस्त ना. ओनली 100 रुपीज. चायना डॅम. हर साल लगाओ, हर साल नया लगाओ. आमच्याकडे ना हे जे एवढे मोठे माळ होते, कितीतरी हे फूट ना ओमकार, पण ती 2दा आम्ही वापरली, मग त्यानंतर ती बिघडली. ते कसं त्याला वॉरंटी वगैरे नसते ना. नाव देता हर साल नया लगाओ. हा, कसं पूजा आहे म्हणून त्यानिमित्ताने घेतलंय, आवती अवती लावायला वगैरे. आणि ह्याच्यात काहीतरी स्पेशल आहे. अगो बाई, हे बघ का केवढे मोठे हार. याचं फाटी लावायचं. हे बघा, हवे तू पण लाव. मस्त ना. मम्मी मी साडी नेसणार ना, पूजा आहे ना, तेव्हा हे घालणार आहे. बघा. हा, मग दोन्ही पण मस्त वाटतील. बरोबर. आणि हे किती 100 मला बोललेला, मग त्याने 20 रुपीज कमी केले दोन्ही याच्यामध्ये. 20 रुपयाला दिला नाही. नाही, 20 रुपये कमी केले, मायनस केले. हो. आणि काय नाही, आणि 3 बॅग रिकामे आलेले आहेत. आणि एवढंच झालं. हा, एवढंच. चला इथे बघा, आता आपली डिनरची तयारी झालेली आहे. ओके, तर इथे जे समोर 5 ताटं आहेत ते मी काजलला विचारतो. काजल, त्यांची बुकिंग आहे का? नाही. मग त्यांना आपण जेवायला कसं दिलं? आपले घरी पहिले गेस्ट आहेत ना, हां, मग त्यांचं जेवण बनतंय. त्यांचं पण जेवण बनतंय. मग त्याच जेवणात जर तुमचे सेम थाल्या झाल्या हा, आणि आमच्याकडे तेवढे स्टाफ असले, तर पहिली कंडिशन आमच्याकडे पण तसं जेवण बनता आलं पाहिजे. मेन म्हणजे स्टाफ पाहिजे. हा, आम्ही असतो रेडी द्यायला, पण ह्या 2 गोष्टी नसतील ना, किंवा स्टाफ नसतील ना, तर तुम्हाला आम्ही देऊच शकत नाही. तर आज त्यांचं ऑर्डर आणि आपले कंडिशन्स मॅच झाले. माहित आहे. आतमध्ये आपले 2 स्टाफ आहेत आणि आपल्या गॅसची पण फक्त 4 थाली ऑर्डर आहे. हा, म्हणजे आपल्याकडे पण ओव्हरलोड ऑर्डर नाही आहे. समजा आपल्याकडे आज स्टाफ असून पण 20 थाल्यांची ऑर्डर असती, तर हे 5 थाल्या भेटले नसते किंवा हे 5 थाल्या आम्ही दिले नसते. मी तुम्हाला इथे बसा, इकडे सर्व रेडी केलं. मी तुम्हाला ऑर्डर दाखवतो आपल्या रूमची. 2 व्हेज थाली, 2 फिश थाली. मग 2 व्हेज थाली बनतात आहे म्हणून त्यांना पण 2 व्हेज थाली हवी होती, ती दिली. आणि त्यांना चिकन थाली हवी होती, 3 चिकन थाली. हे आमच्या रत्नागिरीमध्ये एरिया आहे, तिकडून ते येतात आहेत. ओके, तर त्यांच्यासाठी ही प्रिपरेशन केली आहे. संध्याकाळी 8 वाजता ते येणार आहेत. हा, आणि आपले गेस्ट आहेत ते अजून आलेले नाही आहेत. त्यांची गाडी 9:15 रत्नागिरीला येईल. त्यांची ऑर्डर आहे 2 व्हेज 2 फिश. आणि ह्यांची ऑर्डर आहे 2 व्हेज 3 चिकन. म्हणजे 5 थाले आहेत बघ टोटल. 2 व्हेज आणि 3 चिकन. ओके, पण पहिला व्हेज आपण त्यांना वेगळं वाढणार आहे. ओके, तर अजून काय सांगत होतो. हां, बाकीचे प्रिपरेशन बघा कसे केलेत. सोलकढी इथे आणून ठेवलेली आहे. कुठे सोलकढी आणली? हां, ही सोलकढी इकडे आणून ठेवलेली आहे. ती ढवळायची अजून. हे बघ, दिसली का? आणि आमची सोलकढी कधीच आम्ही फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण ती त्याच वेळी आम्ही संपवून टाकतो. आणि जेवढी ताटांची ऑर्डर आहे तेवढीच बनवतो. एवढीच बनवतो. एखादा 2 हे तांब्या जास्त बनतो. जास्त एकदम पण जास्त बनवत नाही. हे 3 ह्याच्यासाठी, हे आमरससाठी काढलेले आहेत. हे भाजी, डाळ आणि दुसरी भाजी भात साठी काढलेले आहे. सॅलड इकडे आणून ठेवलेलं आहे. त्यांना ग्लासेस, हँड टॉवेल आणि हे सर्व रेडी इकडे करून आम्ही ठेवलेलं आहे. ओके, आणि इकडे बघा, हे आमचे रजिस्टर आहे. एक रजिस्टर भरलेला आहे, दुसरा रजिस्टर आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही चेक इन कराल तेव्हा काय करायचं काजल? एंट्री करायची आणि आणि हे देणे का?
हा म्हणजे चेक इनच्या वेळी तुम्ही स्टेचे चार्जेस मी ऍडव्हान्स घेतो, होय मग उरलेले पैसे चेक इनच्या वेळी साईन करून कंप्लीट करून टाकायचं. बरोबर. ह्याचं रिझन काय असतं मग मी सांग? ते कारण का शेवटला आहे ना ते जेवण नाश्ता वगैरे हे सगळं आणि ते पहिले आपले स्टेचे पैसे अशी रक्कम मोठी होते. एक मिनिट ताशावाल्यांना बघूया जरा. हे ताशावर कमी ना जरा आवाज. हां तर काय होतं चेक इनच्या वेळेस आम्ही घ्यायचा निर्णय का घेतोय, कारण लास्टला एवढी मोठी अमाऊंट होती, त्यांना वाटतं एवढं मोठं बिल. एवढं मोठं बिल. हां पण 3 दिवस राहून 3 दिवस नॉनव्हेज खाऊन 3 दिवस नाश्ता डबल ट्रिपल करून तेवढी अमाऊंट होतेच. होय. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असं पण एक्सपिरियन्स आला की द्यायचे होतेच पैसे त्यांना नेक्स्ट डे, पण आदल्या दिवशी दिला तरी काय प्रॉब्लेम होत नाही ना. हां आणि अजून एक ग्रुप असा एक ग्रुप असा पण झालाय. मला डाऊट गेला जरा, तर आम्ही बोललो सर तसं एनी विच वेस मला उद्या क्लिअर करायचेच आहेत ना, तर आता क्लिअर करून टाका. कसं ओंकारला पण नोट करावं लागतं ना सगळं. आणि मी दुसऱ्या दिवशी बाहेर जाणार होतो. होय. हां आणि अजून एक इन्सिडेंट असा सुद्धा झाला की आम्ही घेतलेच नाही आणि ते निघाले पण. निघाल्यावरती त्यांना ट्रेन रेल्वे स्टेशनला बोललो भरा, तेव्हा पण ना ट्रेन आली, समजू शकतो की ट्रेन पटापट आली. ट्रेनमध्ये मी बसवायला पण गेलो होतो तेव्हा पण बोललो भरा. ते घरी पोचले तरी सुद्धा त्यांनी दिलेलं नाही. दिलेले नाही. त्यांना दुसऱ्या दिवशी मला त्यांना जरा कॉल करून समजवायला लागलं, कारण की अशी अमाऊंट पण मोठी होती आणि कसं तेव्हाच्या तेव्हा 16,000 होते ते. हा तेव्हाच्या तेव्हा क्लिअर केलं की आपल्याला पण टेन्शन राहत नाही आणि तुम्हाला पण टेन्शन नाही. आपण माणुसकी म्हणून आपण मागत नाही, पण बिझनेस करायचा आहे तर एक ह्याच्यावरती एक बाई मला काय बोलली माहिती, गेस्ट आलेली, घोडा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. मग तू तुझा बिझनेस कर, लोक इथे राहायला येतात ना तर पैसे देऊन राहायला येतात ना, तर तू मागायचे ते, त्याच्यात लाजायचं नाही. म्हणून आता मी कंपल्सरी ठेवलंय, जेव्हा तुम्ही इथे येणार एंट्री करणार जेव्हा तुम्ही होमस्टे मध्ये, तेव्हा इकडे सगळं तुमच्या डिटेल्स वगैरे साईन वगैरे चेक इन टाइम सगळं काही नोट डाऊन केलेलं जाईल आणि तेव्हाच्या तेव्हा की जेवढा पण दिवसाचा स्टे आहे टोटल तुम्ही तेव्हा पे करणार. हा बरोबर. सगळं. आणि जेवणाचं आणि दर रात्री. त्यानंतर जर तुम्हाला 2 दिवसाचा तुम्ही स्टे प्लॅन केलाय, त्यानंतर जर तुम्हाला एक्सटेंड करायचं असेल वगैरे असा पुढे जर प्लॅन झाला तर तेव्हा तुम्ही ते देऊ शकता नंतर. हा आणि जेवणाचा दर रात्रीला देऊ शकता किंवा ऑल्टरनेट डे देऊ शकता तुम्ही. ओके बघा हे सर्व प्रिपरेशन म्हणून दाखवली की आम्ही तुम्हाला बाहेरच्यांना पण देऊ शकतो, पण कंडिशन आहे पहिलं तर आमचे स्टाफ इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला बनवून सर्व्ह करण्यासाठी भांडी पडतात, ह्याच्यासाठी स्टाफ गरजेचे आहे. स्टाफ असेल तर हो. दुसरी गोष्ट आमच्याकडे पण लोड नाही पाहिजे, मी स्टाफला पण लोड देऊन चालणार नाही. आणि तिसरी गोष्ट काहीच नाही, या 2 गोष्टीच पाहिजे, बाकी तर आम्ही सर्व अवेलेबल करून देतोच. ओके तर हे आपले नॉन गेस्ट आहेत, म्हणजे राहणारे गेस्ट नाही आहेत, आपल्या रत्नागिरीमध्ये राहतात. आणि असं मला वाटतं रत्नागिरीमध्ये राहणाऱ्यांना आपण तिसरा ग्रुप असेल. एक ग्रुप दिला होता त्यांना आवडलं, ते दुसऱ्यांदा परत आले होते. पहिले 2 आले होते, नंतर ते 12 जण आलेत फॅमिली घेऊन. आणि एकदा आपण संडेला ओपन ठेवलं तर 2 ग्रुप आले होते, ते वेगळं होतं. हा तर रत्नागिरीकर येऊ शकता, फक्त कोऑर्डिनेशन झाला पाहिजे. मी तुम्हाला नाही सुद्धा बोलू शकतो. ह्यांनी मला काल सांगितलं होतं. ओके काल सांगितल्यावर मी त्यांना आज दुपारी हो बोललो, पहिला स्टाफ आहेत का बघितलं. आणि त्यांच्याकडून या ताटाचे मी 900 रुपये ऍडव्हान्स सुद्धा घेतले. ऍडव्हान्स त्यांनी मला पे केलेले आहेत, का नाही तर तुम्ही ऑर्डर द्याल आणि येणार नाही. ऍडव्हान्स शिवाय तर आम्ही घेणारच नाही. ओके कारण हे हॉटेल नाही, रेस्टॉरंट नाही की तुम्ही नाही खाल्लं तर दुसरं कोणी खाईल, नाही तर आम्ही आणलेले मासे बिसे सर्व वेस्ट होणार. हा तर अशी प्रोसिजर आहे आणि आम्ही तुम्हाला व्यवस्थित एकदम साफ सुथरं सर्व देणार. सोलकढीवरून तुम्ही अंदाजा घ्या की आपली तर त्याच वेळीची तेवढ्या पुरतीच बनते. आता समजा दुपारची ऑर्डर नाही, दुपारी असेल तर दुपारी वेगळी बनते. आणि अजून एक कोइन्सिडन्स आपण बोलतो बघ, तुला माहिती एक वेळ तेलंगणाचे माणसं आलेले, खाली पण तेलंगणा वरची पण तेलंगणा, म्हणजे असे कर्नाटक आणि हा तेच हैदराबाद, सॉरी एक हैदराबादचे होते तर वरती पण हैदराबादचे होते. परवा नाशिकचे वरती होते तर बाजूला पण नाशिकचे होते. हा आज मी काय केलं माहितीये काय, बघा मी ह्यांचे 2 वेळेस झाली आहे, त्यांचे 2 वेळेस झाली आहे ना, त्यांना पण मी 10 ऑप्शन्स पाठवले आणि ह्यांना पण मी 10 ऑप्शन्स पाठवले, भाजीचे 10 ऑप्शन्स पाठवले. ओके त्यामध्ये त्यांनी काय निवडलं माहितीये का, भिरडं आणि कारल्याची भाजी. आणि ह्यांनी काय निवडलं, भिरडं आणि कारल्याची भाजी. हा दोघांनी, मी तेच काजलला बोललो 10 ऑप्शन ह्यांना पण पाठवले, 10 ऑप्शन्स ह्यांना पण पाठवले. कारलं सहजा कोण ग्रुप सिलेक्ट करत नाही, पण आज झालंय की ह्या ग्रुपने पण कारलं सिलेक्ट केलं, त्या ग्रुपने पण कारलं सिलेक्ट केलं. भिरडं हे रत्नागिरीचं कोकणातलं वाल भिरडं फेमस आहे, ते सिलेक्ट होतं.
पण कोइन्सिडन्स दाखवतो तुम्हाला की ह्याच्यात पण आणि आम्हाला नाहीतर बघा असं आम्ही लोड नाही गेला, दोघांना मी वेगवेगळे ऑप्शन्स दिले. जर त्यांनी वेगवेगळे दिले असते तर आम्हाला वेगवेगळं पण बनवायला लागलं असतं. लागलं असतं. ओके, आणि आपण बनवतो पण. येस. सर्व्हिसमध्ये वेळेवर जेवण पोचणं पण भरपूर गरजेचं असतं, बरोबर आहे. जेवण बनवणं तेवढं गरजेचं आहे, तेवढं टायमिंगवर जाणं गरम गरम गरजेचं असतं. तर आम्ही कशी गोष्टी रेडी करून असतो बघा. सॅलेड, लोणचं, आमरस. सॅलेड, लोणचं, आमरस हे व्हेजचं, आणि नॉनव्हेज चिकनसाठी सोलकढी सॅलेड असं रेडी करून बसलेलो आहे. होय. तिकडे एक बॅच वड्याचे घेऊन आलेलो आहे, दुसऱ्या बॅच होतात आहेत, म्हणजे पटकन सर्व गरम गरम जायला याच्यात. हा आणि गेस्ट आलेत की वाढायला सुरुवात. हा, म्हणजे आम्ही वाढून पण पहिला ठेवत नाही. त्यांना फोन केला, 5 मिनिटात येतात आहे बोलले. ओके, इथे बघा मी बिस्लरीज आणल्या. बिस्लरी म्हणजे गेस्ट यायच्या अगोदरच मी विचारतो की तुम्ही पाणी घरातलं पिणार, घरातलं पाणी आपल्याला फ्री, आणि बिस्लरी आपल्या 20 रुपीजला आहे. तर ते सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला बिस्लरी पाहिजे. तर मी बघा इथे त्यांचे 2 बिस्लरी ते ठेवलेत. आणि हा रूम बुक आहे 4 जणांसाठी. 1, 2, 3. त्यांच्या व्हेंटिलेशनसाठी मी इथे फॅन लावून ठेवूया, म्हणजे वारा फिरून कसं व्यवस्थित सर्व व्हेंटिलेशन होईल. आणि 4था बेड आपण इथे लावतो बघा, मग लाईट लावून बघा. ओके, आणि एक एक्स्ट्रा गादी पण ठेवली आहे. कधी कधी काय होतं की 4थ्या माणसाला ह्यांच्यासोबत झोपायचं असतं, पण हा बेड इथे लागणार नाही, म्हणून मी त्यांना काय सांगणार आहे की ही गादी तुम्ही इथे लावून हीच बेडशीट त्याच्यावर टाकून इथे सुद्धा झोपू शकतात, म्हणजे 4 जण आरामात या रूममध्ये झोपू शकतात. आता तुम्हाला सांगतो, वाजलेत रात्रीचे 10 वाजलेत. 9:30 सव्वा 9ला गाडी आली पाहिजे होती त्यांची, ती लेट आहे. 10:20 10:30पर्यंत गाडी येते. ओके, आणि त्यांचं जेवण आम्ही तसंच ठेवलेलं आहे, आले की गरम गरम त्यांना वाढू. ओके, तर रूम बघा एकदम मस्त आणि क्लीन. हा आपला ट्विन 1 रूम आहे. चला, आज सकाळचा नाश्ता दही साबुदाणे वडे आणि घावणे चटणी. हे आमच्या होमस्टेमधले सर्वात खास वडे. तेल बघा, न्यू तेल, मी घावणे पण वगैरे दिले. चला, नाश्त्याची अरेंजमेंट बघा. ट्विन रूम बुक आहे ना त्यांचं, तर नाश्त्याची अरेंजमेंट काही इथे केली. किती छान वाटतं आहे बघा, एकदम मस्त ओपन एअरमध्ये, सनलाईट पण एकदम व्यवस्थित, आणि टेबल विबल एकदम व्यवस्थित पुसले गेलेले आहेत बघा. हे बघा, ग्लास आणि हँड टॉवेल. चला, आपले 2 प्लेट घावणे चटणी आणि 2 प्लेट साबुदाणे वडे एकदम रेडी आहेत बघा. आणि साबुदाणे वडे आपण दहीसोबत देतो, तर हा कॉम्बिनेशन किती छान वाटतं बघा. घरगुती एकदम मस्त आणि फ्रेश.